नमस्कार मित्रांनो, बीडमध्ये एक अजून भयंकर घटना झालेली आहे. शिवराज दिवटेला रिंगण करून 10 ते 15 पोरं होते. त्याला मारण्यासाठी एक मोठा प्रश्न आता उठून येतोय आहे की रिंगण करून मारणारे पोरं कोण आहे? हे सर्व पोरं कराडचे कार्यकर्ते आहे का? बीडमध्ये पुन्हा एकदा मारण्यासाठी हरलेला आहे. शिवराज दिवटेला पेट्रोल पंपवरून उचलून एका डोंगरावर नेऊन तिथं मारू लागले होते. तिथं थोडं दुरून लग्न चालू होता. जेव्हा शिवराज मारू लागले होते, शिवराज लय जोरात ओरडू लागला होता. ते आवाज ऐकून तिथे काही माणसं तिथे आली. तिथले माणसं बघून पोरं निघून गेली. आता सर्वात मोठा एक प्रश्न उठून येतोय, या प्रकरणाच्या मागून नाव कोणाचं आहे? तुम्हाला जे वाटते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ब्रेकिंग न्यूज असे आलेले आहे की बीडमध्ये एकदा पुन्हा हादरलेला आहे, कारण की आताच एक संतोष देशमुखचा